एका सोनारा कुंदे सोनं करून घेतलं, त्याचा टंच काढला, टंच काय नसतं काय, एलसीबी नावाची पावती, एलसीबी नावाची ही कोणची पावती, यांच्या हप्त्याच्या आकडेवारी तर इतकी भयानक आहे म्हणजे तुम्ही शॉकेबल होता. आम्ही एक महिन्यामध्ये आम्हाला काही ज्या माहिती मिळाल्या, एका वाळीच्या गाडीवाल्याकडून 40,000 रुपये हप्ता घेतला जातो आणि त्याचं कलेक्शन हा करडिलेचं पथक असू, तो ढाकण्या असू, अनेक असे काही पंटर ठेवलेले, त्यांच्या नावानिशी आम्ही सांगू. पोलीस स्टेशनचा भ्रष्टाचाराचा अर्थसंकल्प ही त्यांची रेट लिस्ट तुमच्या समोर सादर केलेली आहे. तीन दिवसापासून आपण जे पोलीस प्रशासनातील काही टक्के म्हणजे पर्सेंटेज मध्ये 2% कर्मचाऱ्यांना पोलीस विभाग बदनाम होतो आणि ज्या 2% लोकांमुळे आज समाजाला भयभीत होण्याची परिस्थिती आलेली होती आणि ज्या नगर जिल्ह्यामध्ये अधिक अवैध धंद्यांचे प्रमाण वाढलेलं आहे, त्या अवैध धंद्यांना कोण पाठीशी घालतं, कोणाच्या आशीर्वादावर ते धंदे चालतात, या सगळ्या आपण मुळाशी गेलो तर या नगर शहरामधील नगर जिल्ह्यामधील पोलीस अधीक्षक कार्यालयामधील गुन्हे अन्वेषण शाखा आणि त्या शाखेतील PI आणि त्या ठिकाणचे काही कर्मचारी या सर्व धंद्यांना अभय देत आहेत. आज जिल्ह्यामध्ये अनेक गुन्हेगारी वाढले, एखादा खून झाल्यानंतर त्याचा लवकर तपास लागत नाही, पण खून झाल्यानंतर तपास लावण्यापेक्षा खून का होतो, याचा अर्थ अयोध्य मार्गाने कमवलेली संपत्ती आणि त्या संपत्तीचा या ठिकाणी वापर चुकीच्या पद्धतीने केला जातो, त्या सगळ्या गोष्टी आपण आज या जिल्ह्यामध्ये पाहत आहे. आणि गेले 3 दिवसापासून आम्ही जे उपोषण करतो त्यामध्ये आपली मागणी काय, एक सरळ साधी सोपी मागणी की ज्या गुन्हे अन्वेषण शाखेमधील ज्या PI ने दिनेश आयर नावाच्या ज्या गुन्हे अन्वेषण शाखेचा PI त्यांनी काही चुकीच्या निलंबित कर्मचाऱ्यांना त्या शाखेत निलंबित झालेल्या कर्मचाऱ्यांची चुकीची ऑर्डर का केली, त्यांना का इतर कामासाठी आपल्या SP साहेबांकडे त्यांनी सांगितलं की अशा 2 कर्मचारी आपल्याला त्या ठिकाणी गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये आपल्या तपास कामी बोलवून घेतले, ज्या विभागामध्ये एखादा कर्मचारी निलंबित होतो त्या कर्मचाऱ्याला त्या विभागामध्ये बोलवता येत नाही, तरी पण त्याची बोलवलं 4/5/2023 त्याला या ठिकाणी बोलवलं, पण काही तक्रारी झाल्यानंतर त्यांनी परत त्याला 9/5/2023 अंशतः त्या कर्मचाऱ्यांची बदल करून सायबरला त्यांना टाकण्यात आलं. सायबरला टाकल्यानंतर सुद्धा त्या सायबरमधील 10-12 कर्मचाऱ्यांनी पूर्णपणे गुन्हे अन्वेषण शाखेमध्येच काम केलं आणि गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम करीत असताना त्यांची ऑर्डर सायबरमध्ये काम कुठं केलं, गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काही गुन्हे डिटेक्ट झाल्यानंतर एक प्रोत्साहनपर रक्कम दिली जाती, ती रक्कम सुद्धा त्यांनी त्यांच्या अकाउंटवर रक्कम घेतली, याचा अर्थ त्यांनी शासनाची फसवणूक केली. पण हे कर्मचारी कसे आले, यांनी दुसऱ्या शाखेत असताना दुसरीकडल्या प्रोत्साहनपर रक्कम कशी घेतली, या सगळ्या गोष्टी त्या संबंधित PI ला माहीत असताना SP ला माहीत असताना ह्या कशा घडत गेल्या, म्हणजे सायबरचे कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात आणि 3 महिन्यासाठी तपास कामी बोलवलेल्या कर्मचाऱ्यांना 1.5 वर्ष लुटून गेले तरी ते या ठिकाणीच कसे काम करतात, आणि यांच्या आशीर्वादावर जे जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांचा एकदम झुडगूस घातलेला आहे, मध्ये अनेक लोकांच्या तक्रारी आम्ही 3 दिवसापासून या ठिकाणी बसलो, अनेक लोकांच्या तक्रारी, काही PI बद्दल तक्रारी आल्या ओपनली लोकांनी जाहीर सांगितल्या, त्यात पोलीस कर्मचारी पोलीस विभागाचे काही रेकॉर्डिंग शूटिंग आहेत या ठिकाणी होते, त्यांचं ओपनली इथे शूटिंग झालं, काही आमच्या लोकांनी शूटिंग झालं ओपनली त्या कर्मचाऱ्यांबाबत तक्रारी केल्या. त्या PI ने झाकून किती ठेवावं, एका शेलार नावाच्या ग्रस्तानी गुन्हे अन्वेषण शाखेमधील कर्मचाऱ्यांची यादी मागितली, ती यादी मागितली असताना सुद्धा त्या ठिकाणी 53 कर्मचाऱ्यांची यादी आल्यानंतर ती यादी सुद्धा त्यांनी चुकीची जाहीर केली, ती चुकीची जाहीर अशी यादी केली की त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आमच्याकडे 51 कर्मचारी आमच्याकडे गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये कामाला आहेत,
पण 51 कर्मचाऱ्यामध्ये 10 नंबरचा एक कर्मचारी पोलीस हेड कॉन्स्टेबल 486 नंबरचा बाप्पूसाहेब रावसाहेब फोलाने, त्याची ऑर्डर कुठली आहे? सुपा पोलीस स्टेशनची ऑर्डर असताना सुद्धा या ठिकाणी या कर्मचाऱ्याची यादी गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये कशी येते? ही कशामुळे येते? ही लोकांची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी सर्रासपणे चालू आहे. याचा अर्थ या कर्मचाऱ्यांमध्ये इंटरेस्ट कशासाठी आहे? अर्थ आर्थिक आपल्याला सोर्स निर्माण करून देण्यासाठी हे कर्मचारी. कर्डिले नावाच्या कर्मचाऱ्यावर या ठिकाणी एक माजी नगरसेवक म्हणून कैलास गिरवलेंचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये त्या ठिकाणी मार आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेस 324 दाखल झाला. विशेष त्या ठिकाणी त्यांच्या 302 दाखल होणं अपेक्षित होतं. त्याबाबत खाजगी कोर्टामध्ये सुद्धा आज सुद्धा मॅटर चालू आहे आणि अशा अनेक अँटी करप्शनचा एक गुन्हा दाखल आहे. आज सुद्धा एक चव्हाण नावाच्या LCB विभागातील कर्मचाऱ्यावर आज सुद्धा अँटी करप्शनचा गुन्हा दाखल झाला. अनेकांवर गुन्हे दाखल झालेले. आमचं म्हणणं आहे की यांची ओपन चौकशी लागली पाहिजे. यांची लागत असताना यांच्या नातेवाईकांची चौकशी लागली पाहिजे. त्या चौकशीमध्ये निष्पन्न होईल यांनी आमाप संपत्ती त्या ठिकाणी कमवलेली आहे आणि ती संपत्ती कमवत असताना कोणाच्या आशीर्वादाने कमवली ही सगळे मिली भगती हे सगळं संगण मातांनी या ठिकाणी या जिल्ह्याचा कारभार चालतो. आता सांगितलं तात्यांनी सांगितलं प्राजक्तदादांनी सांगितलं. विशेष करून आमच्या सोनार समाजाच्या लोकांना व्यवसाय बंद करायची वेळ आली. एखादा सोनार एखादा काही चोर लोकांशी यांचे संबंध आहेत. एखादा सोनं चोरीत एखादा आरोपी धरून आणायचा आणि त्याला सांगत चार प्रतिष्ठित लोकांचे नाव घ्या. चार प्रतिष्ठित सोनारांचे नाव घ्यायचे त्यांना उचलून आणायचं जंगलात मारहाण करायची त्यांच्याकडून सोनं वसूल करून घ्यायचं. यांच्या पावत्या सुद्धा म्हणजे यांना ते टंच काय असतो ते सुद्धा यांना एखाद्या सोनारला माहीत नाही पण यांना माहिती आहे. त्या बाबतीत यांच्याकडे यांच्या पावत्या आहेत. पावत्या सुद्धा कुठल्या नावाने आहेत? ती पावत्या LCB नावाने पावत आहेत. सोनाराच्या पावत्या सुद्धा तक्रार अर्जंते बघा. ही पावती बघा. ही सोनारा एका सोनारा कोण दे सोनं करून घेते त्याचा टंच काढला. टंच काय नसत काय LCB नावाची पावती. LCB नावाची ही कोणची पावती म्हणजे हे हा फसवणूक. LCB डिपार्टमेंटची ही पावती. LCB नावाने यांनी पावती काढली. म्हणजे असे अनेक गैरप्रकार यांचे या जिल्ह्यामध्ये सर्रासपणे चालू आहे. या ठिकाणी सायबर सेलमधील एक 12-13 कर्मचारी सायबर सेलमध्ये त्यांची ड्युटी आणि त्यांनी काम कुठं केलं? काम त्या ठिकाणी गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये ते काम करतात. असे अनेक गैरप्रकार म्हणजे मनमानी ज्या खाकीवर्दीकडं आपण आपले संरक्षक म्हणून पाहतो त्यामधील 2% लोक जर आपले भक्षक होत असतील तर त्यावेळेस आपण लोकप्रतिनिधी या नात्याने कुठंतरी आपण ठोस पाऊल उचलला पाहिजे. 98% आमचे पोलीस कर्मचारी रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी काम करतात, आपल्यासाठी काम करतात. एखादा सण सुद्धा असता तर घरी जात नाही. पण हे 2% मुजर त्या ठिकाणी कर्मचारी हे सगळं जिल्हा चालवण्याचं काम करतात. यांच्या हप्त्याची आकडेवारी तर इतकी भयानक आहे म्हणजे तुम्ही शॉकेबल होता. आम्ही 1 महिन्यामध्ये आम्हाला काही ज्या माहिती मिळाल्या त्या माहिती काढायचा प्रयत्न केला. यांच्या काही पतसंस्थांच्या बाबतीत सुद्धा काही चौकशा लावायच्या. एखाद्या चांगल्या प्रतिष्ठित माणसाला उचलून आणायचं त्या बाबतीत सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आपल्या काही लोकांना आरोपी करून पैसे कमावण्याचं काम केलं. म्हणजे सगळं कुरण यांना सापडलेलं आहे. यांनी जे आपल्या या नगर जिल्ह्यामध्ये आहे व ते धंद्यांचा जे सुळसुळाट झालेला आहे त्यामागे यांच्या सगळ्यांच्या हात त्या ठिकाणी आहे. त्यांची बऱ्याच ठिकाणी पार्टनरशिप आहे. असे काही आम्ही अंदाजे जे आम्हाला ज्या माहिती मिळाल्या त्या आम्ही मी आज तुमच्या समोर या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये एक चंदन आणि रेसलिंग नावाचा एक त्या ठिकाणी व्यावसायिक चालतो. रेसलिंग म्हणजे सरकारचं त्या ठिकाणी धान्यांचा 2 नंबर चालतो. चंदनच्या आपल्या जिल्ह्यातून काही तस्करी होती त्या चंदन आणि रेसलिंग मधून यांना अंदाजे यांना महिन्याला 40 लाख रुपयाचा हप्ता मिळतो. किती? 40 लाख रुपयाचा हप्ता मिळतो. लोखंड आणि स्टील सारखा एक प्रकार तुम्ही पाहिला असं नगर पुनर्वडणी
नगर आपल्या पांढरी रस्त्याने जर गेलं तर काही धाब्यांवर रात्रीच्या गाड्या असतात आणि त्या गाड्या खाली होतात, स्टीलच्या गाड्या खाली होतात आणि त्या टप्पाव कुठेतरी दगड टाकून दे हे करायच्या असं ज्या स्टीलच्या सवाय करतात त्या एका दुकानदाराकडून अंदाजे 80,000 रुपये त्या ठिकाणी हप्ता घेतात असे कमीत कमी आमच्या माहितीनुसार आपल्या यंत्रणेच्या माहितीनुसार 7 दुकानं या परिसरामध्ये आहे म्हणजे त्याचं आपल्याला कलेक्शन त्याचं 5,60,000 रुपये त्या स्टीलच्या हॉटेलवाल्यांकडून मिळतात. गुटखा नावाचा प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये सर्रास गुटखा चालू आहे. गुटख्याचा जर विचार केला हिरा नावाचा गुटखा आहे याची आम्हाला जी माहिती मिळाली आमच्या काही यंत्रणेकडून हिरा नावाच्या गुटख्यावाल्याकडून 68 लाख रुपयाची बॅग येते दर महिन्याला. 68 लाख रुपयाची बॅग येते. विमल गुटख्यावाल्याकडून 7 लाख रुपयाची बॅग येते. RMD माणिकचंद सारख्या गुटख्यावाल्याची एक कमीत कमी 25 लाख रुपयाची बॅग या ठिकाणी येते. हे सगळे अंदाजे आकडे पण हे मॅक्झिमम याच्यापेक्षा कमी किंवा जास्त होऊ शकतात. कॅफे फक्त नगर शहरामध्ये जर कॅफेचा विचार केला तर 50 कॅफे नगर शहरामध्ये किती 50 कॅफे आणि एका कॅफेवाल्याकडून 1 लाख रुपये त्या ठिकाणी घेतले जातात असे बऱ्याच आम्हाला कॅफे व्यावसायिकांनी सांगितलं. म्हणजे त्याच्यातून सुद्धा त्यांना 50 लाख रुपये मिळतात. वाळू हा व्यवसाय सर्रास आज पण चालू आहे. वाळूमध्ये या ठिकाणी एका ट्रॅक्टरवाल्याकडून यांनी कुठेच कोणाला सोडलं नाही एका ट्रॅक्टरवाल्याकडून 25,000 रुपये घेतले जातात. असे कमीत कमी जिल्ह्यात 1,000 ट्रॅक्टर जरी आपण धरले तर त्या 1,000 ट्रॅक्टरवाल्याकडून हे 2,50,00,000 रुपये त्या ठिकाणी वसूल करतात. वाळूच्या एका गाडीची 4 ब्रास गाडीची यांची जागिरी असल्यासारखं काम करतात. एका वाळूच्या गाडीवाल्याकडून 40,000 रुपये हप्ता घेतला जातो आणि त्याचं कलेक्शन हा करडिलेचं पथक असू तो ढाकण्या असू अनेक असे काही पंटर ठेवलेले त्यांच्या नावानिशी आम्ही सांगू. एका वाळूच्या गाडीकडून 4 ब्राच्या वाळूच्या गाडीकडून हे 40,000 रुपये घेतात. अशा कमीत कमी अंदाजे 1,000 ते 1,200 गाड्या ह्या जिल्ह्यामध्ये आहे. किती 1,000 ते 1,200 गाड्या त्याचं कलेक्शन होतं त्यांना अंदाजे 4,80,00,000 रुपये. 4,80,00,000 रुपये GCP वाळू काढायला GCP लागतो. आता मजूर मिळत नाही मग GCP एका GCP कडून 1,70,000 रुपये घेतात. असे फक्त आपण कमीत कमी 200 GCP आपण धरले 200 GCP जरी धरले तरी त्या GCP मधून 1,40,00,000 रुपये त्यांना त्या ठिकाणी मिळतात. पॉकलॅन सारखा एका पॉकलॅनकडून जर आपण 50 पॉकलॅनच धरले नदीत आपण पाहतो फोटो पाहतो. मला कालच काही लोकांनी फोटो दाखवले प्रवरा पात्रामध्ये काही फोटो दाखवले पॉकलॅनमध्ये एका पॉकलॅनकडून 1,00,000 रुपये जरी धरले तर असे 50 पॉकलॅनकडून 50,00,000 रुपये त्यांना त्या ठिकाणी मिळतात. IPL ज्यावेळेस क्रिकेट स्पर्धा चालू होतात IPL मुळे ज्या तरुणांच्या आत्महत्या IPL वाल्याकडून हे सगळं मॅनेज करण्यासाठी 50,00,000 रुपये IPL वाल्याकडून सत्तावले IPL सारखा सत्ता 50,00,000 रुपये घेतले जातात. या जिल्ह्यामध्ये काही वेश्या व्यवसाय करणारे हॉटेल आहेत. कमीत कमी आपण 10 हॉटेल जरी धरले एका हॉटेलवाल्याकडून 3,00,000 रुपये घेतले जातात. असे कमीत कमी 30,00,000 रुपये त्या ठिकाणी त्यांना मिळतात. नगर शहरात इतर ऐवजी धंदे त्या धंद्यांकडून 50-55 लाख रुपये घेतले जातात. मटक्याची एक टपरी जरी धरले तर या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 500 मटक्याच्या टपऱ्या आहेत. 1,500 मटक्याच्या टपऱ्या आहेत. एका टपरीवाल्याकडून 50,000 रुपये जरी घेतले तर त्याचे कलेक्शन होत 7,50,00,000 रुपये. मटक्याचे 1,500 टपऱ्या चौकाचौकात मटक्याच्या टपऱ्या. बिंगो लॉटरी ज्या लॉटरीमुळे तरुणा प्रत्येक दिवशी एखादा तरी तरुण आत्महत्या करतो ज्या बिंगो लॉटरीचे 200 धंदे जरी धरले आपण जिल्ह्यात तरी एका धंद्यावाल्याकडून 1,70,000 ते 1,00,000 रुपयापर्यंत हप्ता घेतला जातो. आपण मिनिमम 70,000 रुपये धरले तरी 1,40,00,000 रुपये बिंगो लॉटरीकडून त्यांना मिळतात. माव्यासारख्या आज चौकाचौकात माव्याच्या टपऱ्या आहेत. चौकाचौकात माव्यावाले माव्यावाल्यांचं एक आपल्या जिल्ह्यात टोटल माव्यावाले जर धरले तर कमीत कमी 2,000 ते 2,200 माव्याच्या टपऱ्या आहेत. किती 2,000 ते 2,200 माव्याच्या टपऱ्या. एका टपरीवाल्याकडून कमीत कमी 15,000 रुपये घेतले जातात.
या याचा जर विचार केला तर 3 कोटी 30 लाख रुपये या माव्याच्या टपऱ्यावाल्यांकडून त्यांना वसूल होतात. विना परवाना जे हॉटेल आहे, ज्या हॉटेलमध्ये दारू मिळती विना परवाना, काही हॉटेल व्यवसाय जे चालतो ज्यांना परमिशन नाही, असे जिल्ह्यामध्ये असे 1500 हॉटेल धरा, प्रत्येक गावात 2-3 हॉटेल गावाच्या परिसरात असतील, अशा हॉटेलवाल्याकडून कमीत कमी 5-5 हजार रुपये जरी हप्ता गोळा केला तर त्या हॉटेलवाल्यांकडून 75 लाख रुपये त्या ठिकाणी मिळतात. डिझेल सारखा पेट्रोल सारखा अकोल्यामध्ये डिझेलचा डेपो आहे, त्या ठिकाणी सर्रास टँकरवाल्यांच्या टँकर मधून डिझेल पेट्रोल काढलं जातं, ते कोणाच्या आशीर्वादाने चालतं. त्या असे 50 लोक ते डिझेल पेट्रोल काढणारे, एका पेट्रोल डिझेलवाल्याकडून 25 हजार रुपये जरी धरला तर त्याच्यातून 12.5 लाख रुपये उत्पन्न मिळतं. अनेक अवैध वाहतूक या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही वेळात घाटात, तिथं इतके ट्रॅफिक जाम असते, तिथं काही पोलीस लोक उभे असतात, काही आमच्या नगर पुणे रोडवर उभे असतात, हे कसं सर, यांच्याकडून काही रिक्षावाल्यांकडून पैसे घेतले जातात, अशा याच्यातून 10 लाख रुपये धरा मंथली. जुगाराचे अड्डे, जुगार म्हणजे तिरट असू, जुगारचे जे अनेक प्रकार आहेत जुगारचे, जिल्ह्यामध्ये 30च क्लब धरा, 30च क्लब धरा. तसं पाहिलं तर नगर शहरात 30 क्लब असतील, जिल्ह्यात जरी 30 क्लब धरले, एका क्लबवाल्याकडून कमीत कमी 2.5 ते 3 लाख रुपये घेतले जातात, असे 75 लाख रुपये धरा. म्हणजे अभय गुप्ता नावाचा एक इंदोरचा RMD विकणारा, काल त्यांनी आज ऑनलाईन त्या ठिकाणी गुन्हा सुद्धा नोंदवला, त्याचं म्हणणं काय, मी गुटख्याचा व्यवसाय करीत होतो, मला शिर्डीमध्ये पकडलं, याच काही लोकांनी त्याची हिंदीमध्ये त्यांनी काल मेसेज सुद्धा पाठवला, मला पकडलं, माझ्या गाडीतून 50 पेट्या काढून घेतल्या, दिवसभर रात्रभर हॉटेलवर बसवलं, 50 पेट्या काढून घेतल्या, मला परत इंदोरला नेलं, इंदोरला नेऊन माझ्या घरच्यांकडून 15 लाख रुपये घेतले ना, आम्ही त्या एका पीटीची चौकशी केली तर एक पीटी ती 7 हजार रुपयाला पीटी त्या ठिकाणी, म्हणजे त्यातून सुद्धा काही पैसे कमावले, असे अनेक पैसे. याचं सगळं जर कॅल्क्युलेशन केलं, हे मी तुम्हाला आकडे सांगितले, त्या अभय गुप्त्याकडून 30 लाख रुपये. अनेक असे सुपारी नावाचा एक प्रकार, सुगंधी सुपारी नावाचं एक त्या ठिकाणी रॅकेट आहे, त्या सुपारीवाल्याकडून काहीतरी 20 का 25 लाख रुपये घेतले जातो असा आमचा त्या ठिकाणी अंदाज आहे. अनेक म्हणजे हे जरी काढलं तर त्याचा आकडा होतो 27 कोटी 60 लाख रुपये. या जिल्ह्यामधील हे गुन्हे अन्वेषण शाखेचे हे दलाल, हे मग्रूर, हे काही कर्मचारी आणि त्यांना मिली भगत असणारे अधिकारी या ठिकाणी कलेक्शन गोळा करतात महिन्याला, म्हणजे 27 कोटी 60 लाख रुपये हे सगळे महिन्याला, एका महिन्याला कलेक्शन या गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये. तुम्ही सगळे समाजामध्ये राहणारे लोक आहे, तुमच्या सगळ्या लक्षात आलं असेल हे धंदे चालू आहेत, या सगळ्या गोष्टी चालू आहे. म्हणजे एका वर्षाला 27 कोटी 60 लाख गुणिले 12 महिन्याचे किती पैसे झाले, हे जर कलेक्शन एकत्र केलं तर या जिल्ह्यामध्ये चांगली डेव्हलपमेंट होईल, ही जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट होईल. दुसरा एक विषय, इथं सोनार व्यावसायिकांच्या बाबतीत, सोनार व्यावसायिकांच्या बाबतीत आमच्या काही सोनार बांधवांना धरून आणलं जातं, जंगलात त्या ठिकाणी मारहाण केली जाते. अशा सोनार बांधवांच्या लिखित तक्रारीत आमच्या प्रवीण लोहाटी असू, प्रफुल्ल उदवंतरावरीचा असू, नितीन दैवाळकर शेवगावचा असू, संतोष दैवाळकर शेवगावचा, संतोष पंडित शेवगाव, महेश उदवंत गंगापूरचा, अनिल शेलार गंगापूरचा, यामध्ये प्रवीण लोहाटी शेवगावचा 100 ग्रॅम सोनं आणलं त्याकडून आणि त्याला चांदबीच्या माला सोडलं, 50 हजार रुपये रोख घेतले, त्याची किंमत होती 7,80,000. प्रफुल्ल उदवंतरावरीचं त्याच्याकडून घेतलं 60 ग्रॅम सोनं, त्याला सुद्धा मारहाण करून सोडून दिलं, त्याच्याकडून त्याची किंमत होती 4,32,000. नितीन दैवाळकर शेवगावचा 15 ग्रॅम सोनं आणलं, त्याची किंमत होती 1,05,000. संतोष दैवाळकर शेवगावचा त्याच्याकडून रोख 1 लाख रुपये घेतले. संजय पंडित म्हणून शेवगावचा त्याच्याकडून 50 ग्रॅम सोनं घेतलं. आणि महेश उदाहून गंगापूरचा त्याच्याकडून 50 हजार रुपये रोख घेतलं आणि 229 ग्रॅम सोनं घेतलं, त्याची किंमत होती 4,15,000. अनिल शेलार म्हणून गंगापूरचा त्याच्याकडून 1 लाख रुपये रोख स्वरूपात घेतले,
पप्पू शेट वर्मा म्हणून आहे, त्याच्याकडून 14 ग्रॅम सोनं घेतलं, त्याची किंमत होती काहीतरी 1,50,000 आणि 700 ग्रॅमची मागणी केली होती त्याला। जसं काय यांची जागिरी भास्कर लवंदे म्हणून गंगापूरचे, त्यांच्याकडून रोख घेतले 1,10,000। संतोष सद्भावे गंगापूरचा, त्यांच्याकडून तर 1 किलो 500 ग्रॅम सोनं घेतलं, 1.5 कोटी रुपयाचं सोनं घेतलं। ती महिला काल रडत होती। विजय दहिवळकर नेवास्याचा 120 ग्रॅम सोनं घेतलं आणि 7,000 रुपये रोख त्या ठिकाणी घेतले, त्याची किंमत होती 8,75,000 आणि रोख स्वरूपातले 7,000। नाना मदगाव मदडगावकर नगर यांच्याकडून 1,00,000 रुपये घेतले। दत्ता शहाणे बोधेगावचा, त्यांच्याकडून 20,000 रुपये। राहुल सोनार नेवास्याचा, त्याच्याकडून 5,50,000 घेतले। मोदक शेठ मानूरकर म्हणून त्यांच्याकडून 5,00,000 रुपये घेतले। एका असे ही रक्कम होती 3 कोटी रुपये आणि ही रक्कम फक्त 2 महिन्याचंच कलेक्शन आहे, 2 महिन्याचंच कलेक्शन आहे। म्हणजे तुमचे 27 कोटी आणि 7 लाख आणि 3 कोटी किती झाले, 31 कोटी रुपयाचं माझ्यापर्यंत जे आकडे आले, अंदाजे जे आकडे आले, ते आज आकडे मी या ठिकाणी जाहीर करतो। म्हणजे 31 कोटी × 12 किती झाले, 360 कोटी रुपयामध्ये 360 कोटी रुपये वर्षाच हे गुन्हे अन्वेषण शाखेचे कर्मचारी पैसे वसूल करतात। यामध्ये आज आमच्या शेवगाव मध्ये शेअर मार्केट मुळे 3-4 हजार कोटीची उलाढाल झाली। आज आमचे लोक उद्ध्वस्त गेले। या शेअर मार्केटवाले ज्यावेळेस ज्यांच्याकडे पैसे गुंतवणूक केली, त्यांच्याकडे जर पैसे मागायला गेले तर त्यांच्यावर रॉबरीचा गुन्हा दाखल केला जातो, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला जातो, त्याच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल केले जाते। माझ्या सर्वसामान्य लोकांना आधार देण्यापेक्षा त्या ज्या लोकांनी पैसे वसूल गोळा केले त्यांना त्या ठिकाणी संरक्षण दिलं जातं। असे अनेक त्या ठिकाणी पैसे गोळा केले जातात। एक आपल्याकडे दीपक गुगळे नावाचा एक ग्रस्त आहे, त्याच्यावर कमीत कमी 80 गुन्हे दाखल आहे। त्यांनी एखाद्याला सांगायचं, मी तुला स्वस्त स्टील देतो, मी तुला सिमेंट देतो, मी तुला सरकी पेन देतो, मी तुला तुझ्या किराणा दुकानाचा माल देतो, माझ्याकडे स्वस्त दे। व्यवसाय करणाऱ्या माणसाला वाटतं स्वस्त दे, आणून घाल। आणि तो दीपक गुगळेला परत 8 दिवसांनी 15 दिवसांनी गाडीत टाकायचं आणि त्या व्यवसायकाला उचलून आणायचं, त्या व्यवसायाकडून जास्त प्रमाणात पैसे काढायचे आणि त्याला सोडून द्यायचं। असा काल एक गौतम बोरा म्हणून, गौतम बोरा स्मिरमल कुंदन गौतम बोरा म्हणून एक आपल्या मुकेश बोरा, त्या मुकेश बोराकडून भुसा व्यापारी म्हणून त्याच्या दुकानात गेले आणि त्याच्याकडून 5,00,000 रुपये घेतले। असं दीपक गुगळे सारख्या अशा लोकांचा वापर करायचा, श्रीगोंद्यासारख्या ठिकाणी ड्रॉप होतो, त्या ड्रॉप करणाऱ्या लोकांची सुद्धा यांची काही ठिकाणी पार्टनरशिप आहे। असे काही पुरावे, अनेक पुरावे। आज गुन्हे आर्थिक गुन्हे शाखेमध्ये बँक घोटाळे आपल्या जिल्ह्यामध्ये सर्रास चालू आहे। त्या बँक घोटाळ्याच्या संबंधित काही त्या ठिकाणी डायरेक्टर लोकांना उचलून आणायचं, उचलून आणून त्यांना प्रेशराईज करायचं, त्यांच्याकडून सुद्धा पैसे वसूल करायचे। पतसंस्था आज आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक पतसंस्थेचं जाळ आहे, अनेक पतसंस्था देशधडीला लागल्यात, बंद पाडल्यात, त्या पतसंस्थेवाल्याला उचलून आणायचं, एखादी तक्रार घ्यायची, त्या पतसंस्थेवाल्याकडून गुन्हा दाखल करायचा, प्रेशर आणायचं आणि त्याच्याकडून सुद्धा पैसे घ्यायचे। असे अनेक प्रकार चालू। जर चोऱ्या झाल्या, घरफोड्या झाल्या, दरोडा पडला घरफोड्या झाल्या, एखाद्या ठिकाणी एखादा खून झाल्यानंतर त्या खुनाच्या संबंधित एखाद्या प्रतिष्ठित माणसाची 2-4 दिवस जर आधी एखादा कॉल झालेला असला, त्या प्रतिष्ठित माणसाला उचलून आणायचं, सांगायचं तुझा असा फोन आहे, असा फोन तुझा 4 दिवसापूर्वी फोन झाला होता, त्याला बसून ठेवायचं, त्याला 3rd degree वापरायची आणि त्याच्याकडून सुद्धा पैसे वसूल करायचे। गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये सेपरेट कस्टडी बनवली, विशेष करून गुन्हे अन्वेषण शाखा असो किंवा कुठलाही पोलीस विभाग असो, कुठल्याही कार्यालयामध्ये CCTV फुटेज लावणं आवश्यक असतं। पण गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये एक त्यांनी अशी एक त्या ठिकाणी वेगळं त्या ठिकाणी कस्टडी केली, त्या ठिकाणी CCTV फुटेज नाही, कुठं काय नाही। त्यांच्या समोर एखादा आरोपी आणायचा, मारहाण करायची, मारहाण केल्यानंतर सांगायचं हे बघ काय। अशा अनेक प्रकारे
गुन्ह्याच्या संबंधित खुनाच्या संबंधित एखाद्या माणसाला उचलून त्याच्याकडून पैसे वसूल करायचे. आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहिलं असं काही प्रतिष्ठित लोकांच्या बाबत हनी ट्रॅप सारखा प्रकार झालाय. युपी बिहारच्या बाहेरच्या मुलींचे फोटो पाठवायचे, ही जी टोळी यांच्या संबंधित टोळी, ही टोळी या प्रतिष्ठित लोकांना त्या ठिकाणी हनी ट्रॅप सारखा प्रकार करायचा, त्यांच्याकडून सुद्धा काही पैसे वसूल करायचे असे. आणि या बऱ्याच व्यावसायिकांशी पार्टनरशिप काही या पोलीस कर्म गुन्हे अन्वेषण शाखेच्या कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची पार्टनरशिप आहे. काही सावकारांना पाठीशी घालायचं, गौतम बोरा सारखा एक सावकार, त्या सावकारामुळे अनेक लोक देश धडूला गेले, अशा सावकारांना पाठीशी घालायचं. काही कट्ट्यावाले लोकांना बरोबर घ्यायचं, काही आधी काही लोकांना सांगायचं तुझ्या गाडीत कट्टा टाकू, तुझ्या गाडीत अंमली पदार्थ टाकू. हे सगळे प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्षापासून चालू आहे आणि हे वर्ष दीड वर्षापासून याचं जास्त प्रमाण वाढले. वर्षा दीड वर्षापासून याचं सगळ्यात जास्त प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. त्यामुळं आज आम्ही या आंदोलनात आमची जे उपोषण चालू आहे ते आमचं म्हणणं हे सगळं थांबलं पाहिजे, हे सगळे दोन नंबर धंदे थांबले पाहिजे, हे सगळं थांबलं पाहिजे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला दोन वर्षामध्ये 4,500 मोटरसायकल चोरीला गेल्या, त्याचा गुन्हा दाखल आहे. त्याचा गुन्हा दाखल असताना तशा जर अनऑफिशियली पाहिल्या तर 10,000 मोटरसायकल चोरीला गेल्या, त्या मोटरसायकलचा कुठे तपास नाही. शिर्डी आपले देवा आपल्या जिल्ह्यातलं एक पवित्र ठिकाण आणि आपल्या जिल्ह्याचं नाक आहे. त्या शिर्डीमध्ये प्रत्येक दिवसाला एखादी तरी मोटरसायकल चोरीला जाती, एखादी तरी गाडीला गाडी चोरीला जाती, त्या ठिकाणी त्यांना तपास करायला वेळ नाही. या ठिकाणी फक्त वसुली म्हणून पठाणी वसुली चालू या जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि आपण या ठिकाणी आंदोलन करतोय. मगाशी सांगितलं प्राजक्त दादांनी सांगितलं, तात्यांनी सांगितलं, आपण ज्यांच्या विरोधात आंदोलन करतोय तेच जर मिली भगत असतील तर ते आपल्याला कसं न्याय द्यायला नाही, तेच जर मिली भगत असल्या तर आपल्याला कसं न्याय द्यायला नाही, हे कसं चाललं हे सगळं. हे आपण एक महिन्यामध्ये हे कुठून आकडेवारी आली, हे कशी आकडेवारी आली, हे सगळे धंदे सर्रास चालू आहे. आज जिल्ह्यामध्ये जे परमिट रूम आहे त्यांना सुद्धा ट्रायडेचं हॉटेल चालू ठेवता म्हणून त्यांना त्रास दिला जातो. असं वास्तविक पाहता परमिट रूमचा गुन्हे अन्वेषण शाखा किंवा पोलिसांचा काही संबंध नाही. तसा पाहिलं तर त्यांचा आणि एक्साईजचा संबंध येतो, तरी पण त्या ठिकाणी जाऊन त्या परमिट रूम वाल्यांकडून हप्ते घेण्याचं काम केलं जातं. या जिल्ह्यामधील जे लॉजिंग आहे, लॉजिंग व्यावसायिकाला सुद्धा त्या ठिकाणी रजिस्टर पाहिलं जातं, त्याचं रजिस्टर पाहून त्याला प्रेशराईज केलं जातं, त्याच्याकडून सुद्धा पैसे गोळा केले जातात. म्हणजे मी ही आकडेवारी सांगून सुद्धा अनेक आहे आणि तपासाला अनेक आहे. आज प्रवरा सहकारी बँकेची व रावसाहेब पटवर्धन नागरी सहकारी पतसंस्था होती, त्या पतसंस्थेनंतर ती प्रवरा सहकारी बँकेला हँडओव्हर केली. त्यामध्ये 25 त्या ठिकाणी डायरेक्टर असताना 7 आरोपींना अटक केलं. त्यामध्ये त्या बँकेच्या चेअरमन पवार महिला तिला जेलमध्ये टाकलं, तिला 1.5 वर्ष टाकलं. मग बाकी जे 18 लोक राहिले त्यांच्यासाठी वेगळं काय? हे आज हे पा रावसाहेब पटवर्धन पतसंस्थेचं, त्यामध्ये ह्या पोलीस कर्मचाऱ्यांनी काही चुकीचं स्टेटमेंट दिलं की त्यांना कुठला अधिकार नाही, अधिकार कुठलाही नसताना त्यांनी सांगितलं की ह्या 18 लोकांची नावं त्या ठिकाणी वगळण्यास त्या संदर्भात फॉरेन्सिक रिपोर्ट झाला, त्या ठिकाणी त्याचं ऑडिट झालं. ऑडिट झाल्यानंतर सुद्धा या विभागातील SP तिथे ते काय सांगतात का या डायरेक्टर लोकांना त्यांना काही तपासासाठी आणण्याची गरज नाही. शेवट ते सुद्धा त्या ठिकाणी जबाबदार आहे ना, हे जबाबदार असताना सुद्धा अशा काही लोकांना पाठबळ दिलं जातं, हे कोणाच्या आशीर्वादाने पाठबळ दिलं जातं? हे जे आरोपी तुम्ही बाकी पतसंस्थांच्या बाबतीत कठोर कारवाई घेता, मग रावसाहेब पटवर्धन पतसंस्थेच्या 7 लोकांवर कारवाई केली, मग बाकी 18 लोकांवर कारवाई होणं अपेक्षित आहे, ती का होत नाही? हे कोणाच्या म्हणण्यावर थांबतं? हे पोलीस प्रशासन जिल्ह्यातील काही राजकीय लोकांच्या आशीर्वादाने या ठिकाणी चालतंय. म्हणून आज आपल्यासारखा एक लोकप्रतिनिधी, ज्या लोकसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करणार मी, आज संसदेमध्ये बजेट मांडणं अपेक्षित होतं, तिथं बसणं अपेक्षित होतं, पण शेवट माझ्या जिल्ह्यातील माझ्या सर्वसामान्य लोकांना जर कोणी पिळवणूक करीत असत तर त्यावेळेस आधी माझं नातं माझ्या सर्वसामान्य लोकांशी, माझ्या सर्वसामान्य गोरगरिबांशी नाते, यासाठी मी त्या संसदेचं अधिवेशन सोडून सुद्धा या ठिकाणी बसलो. कारण यापुढे आपल्या जिल्ह्यामध्ये
अशा ऐवजी धंद्यांना आपण त्या ठिकाणी पाठबळ द्यायचं नाही. या ऐवजी धंदे थांबले पाहिजे, हे सगळ्यात चुकीचे प्रकार थांबले पाहिजे. आज आमच्या त्या ठिकाणी आपल्या अरुण कडू पाटलांच्या गावामध्ये वाळू राज रोसवपणे वाळू चालू होती. सोनगाव सातराला एक जणाचा ऍक्सिडेंट झाला, जागा एक्सपायर झाला, ही काही अर्धा तासात गाडी बदलली तरी तपास नाही. हे कोणाचा आशीर्वाद? गाडी बदलली ज्यांनी, आमचा एक तरुण सहकारी मृत्युमुखी पडला ती सुद्धा गाडी बदलली. आता पण रात रोजपणे वाळूचे धंदे चालू आहे. त्या ठिकाणी जाण्याला वेळ नाही त्यांना, फक्त कनेक्शन. हे सगळं आज आपण काल देशाचा अर्थसंकल्प मांडलेला आहे. हे आज मी आपल्या जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचा भ्रष्टाचाराचा अर्थसंकल्प ही त्यांची रेट लिस्ट तुमच्या समोर सादर केलेली आहे. माझी वरिष्ठांना विनंती आहे, गृह खात्याला विनंती आहे, आता तरी सावध व्हा. अशा भ्रष्ट लोकांमुळं तुम्हाला बदनाम होण्याची वेळ येत असेल तर अशा भ्रष्ट लोकांवर फार SPO सुद्धा त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे.